एक शोधलं रे काय मिळाना एक पेपर हे दिसाना पेपर म्हणे पुढे लाव तुम्ही एक पेपर असला दिया माका तू काय आले पेपर पेपर करताय आता मी अपडेट झाला धर हे लॅपटॉप वर धर काय आवाज झाला ते या पुढे या ये मुझे दे दो लैपटॉप कहाँ लेके गई तुम्हें? अबे सरलो मारलो हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? लैपटॉप गेले आमचे. बाय बाय लॅपटॉप ऑन नाही ना बाय अबे पेपर नाही गो विसरले जरलो मारू गो मग तुम्ही तुमच्या ये दिला इका समा सांगू जाईना खाल्याक म्हणून सांगून आता 10,000 जातात रिपेरी